यानंतर एक महत्त्वाची बातमी अशी की ऊर्जा मंत्र्यांनी केलेल्या नियुक्त्या ज्या त्या रद्द करण्यात आल्या आहेत. ऊर्जामंत्री नितीन राऊतांनी ह्या नियुक्त्या केल्या होत्या. अशासकीय सदस्यांच्या या नियुक्त्या होत्या. ऊर्जा खात्यात केल्या जाणाऱ्या या नियुक्त्यांबद्दल सेना राष्ट्रवादीने नाराजी व्यक्त केली होती. त्यामुळे बाळासाहेब थोरात यांनी ह्या नियुक्त्या रद्द करण्याचे आदेश दिले. ऊर्जामंत्र्यांनी काल जे शासकीय व्यतिरिक्त जे सदस्य नियुक्ती केलेली आहे महापारेषण आणि इतर विभागांमध्ये त्यावरनं सुद्धा नाराजी व्यक्त केलेली आहे महाविकास आघाडीतल्या इतर नेत्यांनी. मग त्या संदर्भात तुम्ही काही सूचना केल्या आहेत का? असं काही तीन पक्षांचं सरकार हे आहे. काही जे नियुक्त्या करायच्या असल्या तरी तिघांनी एकत्र विचार करूनच तो निर्णय घेतला पाहिजे या बाबतीचा मी आहे. त्यामुळं काही नियुक्त्या झाल्या असल्या तरी तसं होणार नाही. तिन्हींचा विचार करूनच, तिन्ही पक्ष एकत्र बसून विचार करूनच नियुक्त्या होतील याची खात्री मी देतो आहे. ज्या नियुक्त्या केल्या त्या रद्द होतील त्या नियुक्तींचा फेरविचार करावाच लागणार. यानंतरची बातमी अशी की ग्रामपंचायतीवर प्रशासक म्हणून स्थानिक प्राधिकरणातील सरकारी अधिकारी किंवा कर्मचाऱ्यांना नेमा असा अंतरिम आदेश मुंबई उच्च न्यायालयानं दिलाय. सरकारी अधिकारी नसतील तर खासगी नेमणुकीचा विचार करा असं मुंबई उच्च न्यायालयानं म्हटलंय. सरकारी अधिकारी किंवा कर्मचारी उपलब्ध नसल्याची सविस्तर कारणं नोंदवून त्या व्यक्तींच्या नेमणुकीचा आदेश काढा असं कोर्टानं म्हटलंय. मुदत संपलेल्या ग्रामपंचायतींवर खासगी व्यक्तींची नेमणूक करण्याच्या ग्रामविकास विभागाच्या निर्णयावरून मोठा वाद झाला होता आणि त्यावर कोर्टानं हा अंतरिम आदेश दिलाय. ग्रामपंचायतीवर प्रशासक म्हणून स्थानिक प्राधिकरणातील सरकारी अधिकारी किंवा कर्मचाऱ्यांना नेमण्यावर सोमवारी अंतिम सुनावणी असल्याचं ग्रामविकास मंत्री हसन मुश्रीफ यांनी म्हटलंय. मुंबईच्या उच्च न्यायालयाच्या खंडपीठाने सुनावणी घेतली आणि विरोधी ज्यांनी याचिका दाखल केलेल्या होत्या त्यांच्याही वकिलांनी आपली बाजू मांडली आणि आमचे ॲडव्होकेट जनरल कुंभकोणी साहेबांनी बाजू मांडली आणि आता अंतरिम आदेश दिला आहे. सोमवारी पुन्हा याची सुनावणी होण्यापूर्वी हा अंतरिम आदेश दिलेला आहे. बातमी पुण्यात. पुण्यातल्या कात्रज आंबेगाव परिसरातल्या समर्थ सोसायटीच्या आवारात बाहेरून आलेल्या तीन तरुणांनी मास्क घातले नसल्याने त्यांना त्याबाबत विचारपूस केल्याच्या रागातून या तिघांनी सोसायटीच्या चेअरमनला गंभीर मारहाण केली आहे. या सगळ्या प्रकाराची तक्रार अमित पाटील यांनी भारती विद्यापीठ पोलिसांकडे केली आणि पोलिसांनी हे आरोपी अटक केले. मात्र धक्कादायक म्हणजे आरोपींच्या वैद्यकीय तपासणीत यातील एक आरोपी पॉझिटिव्ह आला आहे. त्यामुळे काही पोलीस क्वारंटाईन पोलीस कर्मचारी हे क्वारंटाईन झालेले आहेत तर आरोपींना न्यायालयाने तात्काळ जामीन देत रुग्णालयात भरती होण्यास सांगितलं आहे. त्यांनी विचारलं की काय झालं म्हणून तुम्ही त्यांना सांगत होतो की हे दोन मुलं बाहेरनं नवीन आलेले दिसत आहेत बिल्डिंगमध्ये आता कोरोनाचा प्रादुर्भाव चाललेला आहे मास्क वगैरे घातला नाही याच्याबद्दल मी विचारपूस करत होतो. तर बोलताना असा जो सहज हात होत होता तर त्यांच्या मुलांनी जो विचार केला की तू माझ्या आईला हातवारे करून बोलतो उलटपालटं बोलतं असं नाही का त्यांनी त्याचा अर्थ काढून त्यांना आईकडनं वधवून घेतलं की तुझा हे उलटपालटं बोलले ना हातवारे करून बोलत आहेत ना तुझ्याशी. त्या आई त्यांच्या लगेच हो म्हणल्या. मग त्या मुलांनी लगेच सांगितलं तरी मारारे आला म्हणलं. तसे 5-6 जणं त्यांची जे कोण तिथे मुलं थांबलेली होती ते सगळेजण एकदम तुटून पडले मारायला लागले. अमित पाटील नावाची इसमाने त्यांना टोकलं विदाऊट मास्क का फिरत आहेत म्हणून त्यांच्या तापसात भांडण झाली आणि त्या अनुषंगाने दत्तनगर पोलीस चौकीला त्यांची तक्रार आलेली होती. तर त्या 3-4 इसमांविरोधात 20 तारखेला 324-323 या कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यानंतर ज्यावेळेस काल त्या गुन्ह्यातले आरोपी अटक केलेत आता माननीय न्यायालयाने ज्या सूचना दिल्या आहेत त्या सूचनांप्रमाणे कुठलाही आरोपी अटक करायचा असेल तर त्याची प्राथमिक कोरोना टेस्ट करून त्याला अटक करायची असते. त्यामुळे त्याला बाकी खबरदारी घेऊन सगळे आरोपी सध्या मी अटक करू त्या अनुषंगाने त्यांनाही आणलं आणि अटक करण्याकरिता त्यांना वैद्यकीय तपासणी करण्याकरिता कोरोना टेस्टसाठी पाठवले असतात. त्याच्यातला एक आरोपी हा पॉझिटिव्ह आल्यानंतर त्याला लागलीच बाकीची प्रोसिजर करून तिथंच ॲडमिट करून देण्यात आलं.